नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्रावण बनसोडे परत एकदा तुमचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे। आज आपण नवीन चॅप्टर चालू करणार आहोत, ते आहे ॲग्रीकल्चरल किंवा फार्म अकाउंटिंग। ठीक आहे, ॲग्रीकल्चरल किंवा फार्म अकाउंटिंग काय असतं बेटा? आहे ॲग्रीकल्चरल किंवा फार्म शेती। ठीक आहे, शेतीसाठीचं जे काही लॉ मोठे जे शेतकरी असतात की कमर्शियल शेतकरी असतात, ते जास्त करून हे अकाउंटिंग प्रिपेअर करत असतात, बनवत असतात। शक्यतो आपल्या इंडियामध्ये जे जेवढे काही आपले फार्मर्स आहेत, तेवढे मेजॉरिटी जे आहे ते इलिटरेट आहेत किंवा कमी शिक्षित आहेत। ओके, त्यांना अकाउंटिंग कशी करावी या पद्धतीचं नॉलेज नसतं। पण कमर्शियल जे शेतकरी असतात किंवा कमर्शियल जे फार्मर असतात, ते अकाउंटंट अपॉइंट करून त्या त्यांच्या शेतीची अकाउंटिंग करत असतात। ओके, मग काय काय येतं शेतीच्या अकाउंटिंगमध्ये? तर क्रॉप आहे, क्रॉप अकाउंट, बरोबर आहे, जर पीक पिकाचे संबंधित असणारा अकाउंट। दुसरा आहे केटल अकाउंट, केटल जे शेतीसोबतच जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय करत असतात, दुग्ध व्यवसाय करत असतात, तर ते केटल अकाउंट, जनावरांचा अकाउंट। त्याच्यानंतर पुढं कोणतं येतं याच्यामध्ये आणखी अकाउंट आलं, तर परत आपलं हे येईल ॲग्रीकल्चरल क्रॉप। त्याच्यानंतर पुढं नंतर जे येईल ते मी पुढं डिस्कसच करेल, पण क्रॉप आणि कॅटल अकाउंट तर आपल्याला पाहायचंच आहे। ओके, तर ॲग्रीकल्चरलमध्ये शेतकरी जो आहे तो एखादा कमर्शियल शेतकरी अकाउंटंट अपॉइंट करून त्या ठिकाणी अकाउंटिंग करत जातो। पण बेसिकली आपल्याला अगोदर टाइप्स ऑफ ट्रान्झॅक्शन माहिती असायला पाहिजे, ट्रान्झॅक्शनचे प्रकार, टाइप्स ऑफ ट्रान्झॅक्शन। ओके, किती असणार आहेत रे बेटा? एक असतं ऑन द बेसिस ऑफ कॅश, दुसरा ऑन द बेसिस ऑफ क्रेडिट, आणि तिसरं असतं बार्टर, जे की सध्या लोप पावत चाललेलं ट्रान्झॅक्शनचा प्रकार आहे। आणि फार्म अकाउंटिंग शक्यतो फार्म कुठं असते? गावखेड्यामध्ये। आणि बार्टर सिस्टम सुद्धा कुठं चालू राहते? गावखेड्यामध्येच बार्टर सिस्टम चालू राहते। कॅश म्हणजे पैसा दिला, माल घेतला, व्यवहार संपला। दुसरं आहे क्रेडिट ट्रान्झॅक्शन, आपण फ्युचरमध्ये पैसा देण्याचं त्याला मान्य केलं, माल घेतला, व्यवहार संपला, फ्युचरमध्ये पैसा दिला। बार्टर सिस्टम म्हणजे काय बेटा? बार्टर सिस्टम म्हणजे तुम्ही एका गुड्सच्या बदल्यामध्ये दुसरी गुड्स देताय। ओके, गावामध्ये चलतं हे, एका गुड्सच्या बदल्यात दुसरी, एक्सचेंजिंग ऑफ ॲग्रीकल्चरल प्रोडक्ट। ठीक आहे, एक्सचेंज करतात, गहूच्या बदल्यामध्ये तांदूळ देणं। ठीक आहे, गहू जेवढ्या किमतीचे आहेत तेवढ्याच तांदूळ किमतीचे एकमेकामध्ये ट्रान्सफर करणं हे बार्टर सिस्टम। किंवा दिवसभर कामाला लावणं आणि त्याला पैसे न देता ॲग्रीकल्चरल प्रोडक्ट देणं। ठीक आहे, गहू दिले, तांदूळ दिले, ज्वारी दिली, व्हॉटेवर काही का देणं, पण दिवसभर काम करून घेतलं, त्याला काय दिलं पैसे न देता, त्या ठिकाणी त्याला ॲग्रीकल्चरल प्रोडक्ट दिलं, ते असणार आहे बार्टर सिस्टम। ओके, तर हे लक्षात ठेवा, देर आर थ्री टाइप्स ऑफ ट्रान्झॅक्शन, कॅश, क्रेडिट अँड बार्टर सिस्टम। बार्टर मध्ये एक्सचेंजिंग ऑफ गुड्स और सर्व्हिसेस एक्सचेंज केल्या जातात। ओके, तर वेजेस पेड इन काइंड ऑफ कॅश, वेजेस जर आपण कॅश मध्ये दिलं तर एकच इफेक्ट होईल, बट वेजेस जर आपण या ठिकाणी कशामध्ये दिली, ॲग्रीकल्चरल प्रोडक्ट मध्ये दिली, वेजेस तर झाले, एक्सपेन्सेस तर झालाय, पण ॲग्रीकल्चरल प्रोडक्ट सुद्धा गेले, या ठिकाणी कॉन्ट्रा एंट्री होते। ओके, कॉन्ट्रा एंट्री कशी होईल? गुड्स गेले कोणत्याही कारणाने, जर आपल्या बिझनेस मधून गुड्स गोज आउट फ्रॉम द बिझनेस, बिझनेसच्या बाहेर जात असतील, तर ते क्रेडिट साइडला रेकॉर्ड करावं लागेल। आणि वेजेस आपल्यासाठी एक्सपेन्सेस आहे, एक्सपेन्सेस आपण कुठे लिहितो? डेबिट साइडला, झालं कॉन्ट्रा एंट्री, दोन्ही साइडला इफेक्ट होतो कॉन्ट्रा एंट्रीचा। ओके, डन। तर सोपी अकाउंटिंग आहे, जे आपण पूर्वीचे अकाउंटिंग करत होतो तेच आहे, बाकी काही चेंज नाही। जिथं चेंज असेल तिथं मी सांगणार आहे, जसं की इथं आला होता। ठीक आहे, तेवढं लक्षात ठेवा। चला तर सुरुवातीला ओपनिंग स्टॉक, ओपनिंग स्टॉक कुठं असतो? अगदी लुकास पॅसिओनीनं शोध लावला तेव्हापासून ओपनिंग स्टॉक डेबिटलाच टाकलाय, आता सुद्धा डेबिटला टाकावं लागतं, लिहा डेबिटला। बरं, त्याच्या अगोदर क्वेश्चन स्क्रीन समोरील क्वेश्चन बघा, ओपनिंग स्टॉक सांगितलं आहे। बरं, आधी आपण क्वेश्चन डिस्कस करूया। फ्रॉम द फॉलोइंग पर्टिक्युलर्स प्रिपेअर क्रॉप अकाउंट, काय प्रिपेअर करायचंय? क्रॉप अकाउंट प्रिपेअर करायचंय डेबिट पर्टिक्युलर्स रुपीज, पर्टिक्युलर्स रुपीज क्रेडिट साईडचं। ठीक आहे, ओपनिंग स्टॉक सांगितलं, ओपनिंग स्टॉक अगदी पूर्वीपासून डेबिटला असतं, आता सुद्धा डेबिटला टाकायचं। मग ओपनिंग स्टॉक कशाचं सांगितलंय? व्हीट, सीड्स आणि फर्टिलायझर। व्हीट म्हणजे गहू, सीड्स म्हणजे बी बियाणं, फर्टिलायझर्स म्हणजे खतं, या गोष्टीचा ओपनिंग स्टॉक। शेती आहे, ॲग्रीकल्चर आहे, फार्म आहे,
तर या गोष्टीचा जो ओपनिंग स्टॉक असणार आहे ओपनिंग स्टॉक डेबिटला. परचेस, आपण काय काय परचेस केलं, ज्या ज्या गोष्टी परचेस केल्या परचेस डेबिटला टाका. परचेस काय केलं, सीड्स आणि फर्टिलायझर्स खत बी बियाणं हे परचेस केलं. देन वेजेस, वेजेस पेड इन कॅश डेबिटला टाका. दुसरी सांगितले वेजेस पेड इन काइंड ऑफ वीट, दिवसभर त्या व्यक्तीकडून किंवा जे काही तुमचं टर्म असेल त्या पिरियड मध्ये पूर्ण वेजेस मिळून जे आहेत काम करून घेतलं बट कॅश मध्ये न देता त्याला ऍग्रीकल्चरल प्रोडक्ट दिलं. ऍग्रीकल्चरल प्रोडक्ट कोणतं दिलं, व्हीट दिलं, गहू दिले. काम तर झालंय, एक्सपेन्सेस तर झालाय, डेबिटला टाका एक्सपेन्सेस वेजेस पेड इन काइंड ऑफ व्हीट. आणि त्या किमतीचे तेवढ्या किमतीचे तुमच्या बिझनेस मधले गुड्स, आता बिझनेस म्हणजे आपला फार्मच आहे, त्याच्यातून गुड्स बाहेर गेले कोणत्याही कारणानं तुमच्या बिझनेसच्या बाहेर गुड्स जात असेल तर इट शुड बी क्रेडिटेड, क्रेडिटला टाकून द्यायचं आहे कॉन्ट्रा एंट्री म्हणून. नेक्स्ट आहे सेल्स, सेल्स आपल्याला माहित आहे पूर्वीपासून सेल्स क्रेडिटला, आता सुद्धा क्रेडिटला टाकून द्या. व्हीट कन्झ्युम्ड बाय ओनर, ओनरनं स्वतःच्या शेतामधले गुड्स स्वतःसाठी कन्झ्युम केले, इट इज ट्रीटेड ॲज अ ड्रॉइंग, ड्रॉइंग म्हणून ट्रीट केलं जातं. आणि ड्रॉइंग, ड्रॉइंग म्हणजे काय, दुसरं तिसरं ड्रॉइंग ड्रॉइंग करत नाही तर किमती तेवढ्या किमतीचे वस्तू शेतामध्ये तो स्वतः कन्झ्युम करतो, स्वतःसाठी यूज करतो. जर बिझनेसचा मालक स्वतःच्या बिझनेसमधले गुड स्वतः यूज करत असेल तर ते असतं ड्रॉइंग. आणि ड्रॉइंग कुठे लिहितो आपण, ट्रेडिंगच्या क्रेडिटला, आता सुद्धा ट्रेडिंगच्या क्रेडिटलाच लिहायचे. नेक्स्ट आहे डेप्रिशिएशन ऑन फार्म मशिनरी, डेप्रिशिएशन आहे इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहे डेबिटला टाकून द्या. आणि शेवटी क्लोजिंग स्टॉक, क्लोजिंग स्टॉक पूर्वीपासून क्रेडिटला टाकतोय आता सुद्धा क्रेडिटला टाका. लिहा टू ओपनिंग स्टॉक, काय काय दिले बेटा ओपनिंग स्टॉक मध्ये, व्हीट सीड्स फर्टिलायझर, काय काय आहे, व्हीट सीड्स आणि फर्टिलायझर. ओके, व्हीट हाऊ मच, 10,000, 2,000, 4,000. देन पुढे काय सांगितलं, परचेस सांगितलं, परचेस कुठं असतं डेबिटला, लिहा डेबिटला परचेस. काय काय केलं, सीड्स एक परचेस केले त्यांनी, शेतकरी आहे शेतकरी म्हणून सीड्स परचेस करणार. आणि फर्टिलायझर्स खत एक परचेस केले, सीड्स 3,000 आणि इथं 2,000. नेक्स्ट पुढं सेल केलेला आहे, सेल कुठं असतं क्रेडिटला, लिहा क्रेडिटला बाय सेल. काय केलं सेल, व्हीट शेतकरी गव्हाचा दिसतोय, 75,000 रुपये. ओके, त्याच्यानंतर वेजेस आहे, वेजेस कुठे लिहिणार, डेबिटला लिहा टू वेजेस, याच्यामध्ये पेड इन कॅश, कॅशच्या स्वरूपात किती दिलं तर 8,000. एकच इफेक्टचा, आणि दुसरं पेड इन काइंड ऑफ व्हीट, पेड इन काइंड ऑफ व्हीट, गव्हाच्या बदल्यामध्ये वेजेस दिली आहे, किती 5,000. लक्षात ठेवा हे कॉन्ट्रा एंट्री होते, वेजेस आहे वेजेस डेबिटला टाकून द्या. आणि वेजेस कशाच्या बदल्यात दिले, व्हीटच्या, व्हीटच्या जर बदल्यात दिली असेल तर तेवढ्या किमतीचे गुड्स तुमच्या बिझनेसच्या बाहेर जातात म्हणून इकडे सुद्धा एंट्री करावी लागेल, दुसरी सुद्धा एंट्री त्याची, बाय वेजेस पेड इन काइंड ऑफ व्हीट, व्हीटच्या बदल्यामध्ये वेजेस त्या ठिकाणी पेड केलेली आहे. म्हणजे दोन एंट्र्या होतील या ट्रान्झॅक्शनच्या कॉन्ट्रा एंट्री म्हणून, कारण एक्सपेन्सेस पण होतंय पण त्याचबरोबर तेवढ्या किमतीचे गुड्स तुमचा तुमच्या बिझनेसच्या बाहेर जात आहेत, सो कॉन्ट्रा एंट्री होईल. लास्टली व्हीट कन्झ्युम्ड बाय ओनर, व्हीट कन्झ्युम्ड बाय ओनर, इट इज ड्रॉइंग, ड्रॉइंग आहे ही बिझनेसच्या ओनरनं स्वतःच्या बिझनेसमधले स्वतःसाठी गुड्स कन्झ्युम केले खाल्ले, तर हे काय आहे, हे ड्रॉइंग आहे. आणि ड्रॉइंग कुठे लिहितो आपण, ड्रॉइंग कॅपिटल मधून मायनस करतो आणि ट्रेडिंगच्या क्रेडिटला लिहितो, कारण गुड्स तुमच्या बिझनेसच्या बाहेर जाते त्याची एंट्री करावीच लागते. गेले गुड्स बिझनेसच्या बाहेर, लिहा क्रेडिट साईडला बाय ड्रॉइंग, किती केली ड्रॉइंग त्या मालकांनी,
2000 रुपयाची ड्रॉइंग केलेली आहे. नेक्स्ट पुढे आहे बेटा डेप्रिशिएशन. डेप्रिशिएशन कुठं असतं? पूर्वीपासून जे लुकास पॅसिओली पासून चालत आलेलं डेप्रिशिएशन ते इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहे आणि एक्सपेन्सेस डेबिटला सातो. लिहा डेबिटला टू डेप्रिशिएशन ऑन फार्म मशीनरी. किती झालं डेप्रिशिएशन फार्म मशीनरीवरती? 3000 रुपये. ओके चला. आणि लास्टली क्लोजिंग स्टॉक. ओपनिंग स्टॉक जर तुम्ही डेबिट करत आहात तर क्लोजिंग स्टॉक ऑलवेज क्रेडिटच करावं लागेल. लिहा बाय क्लोजिंग स्टॉक. काय काय याच्यामध्ये क्लोजिंग स्टॉक कशा कशाचं सांगितलंय? व्हीट सीड्स आणि फर्टिलायझर्स, तोच व्हीट सीड्स आणि फर्टिलायझर्स. किती आहे व्हीट? 8000, 1600 आणि 3000. 8000, 1600 and 3000 संपले आहे. ठीक आहे. चला तर आता आपण टोटल करूया. काय काही आयटम पोस्टिंग मध्ये डाऊट असेल तर विचारायचंय. आपण तोपर्यंत याच टोटल करून घेऊया. क्रेडिट साइड टोटल करूया अगोदर. 74,600 + 3000 + 94,600 = 94,600. क्रेडिट साइड 94,600. तर डेबिट साइड कैलक्युलेट करूया. 10,000, 6,000, 5,000, 13,000 and 3,000. चला प्रॉफिट किती झाला? 37,000 डेबिट साइड. क्रेडिट मायनस डेबिट, क्रेडिट बॅलन्स आहे. प्रॉफिट होणार किती? 57,600 प्रॉफिट आहे. लिहा प्रॉफिट. टू नेट प्रॉफिट ट्रान्सफर टू जनरल पी अँड एल. किती? 57,600 टोटल करा. किती आले? 94,600. ओके संपले. या ठिकाणी क्रॉप अकाउंट बघा किती सोपं आहे. समजलं नसेल तर सांगा त्या पद्धतीनं. थांबूया आपण इथं आता.